आज मी अवघ्या 10 मिनिटामध्ये बनवून तयार होणारी क्रीमी आणि दाटसर अशी खीर बनवते आहे. ही जी खीर आहे ना, ही उपवासाला तर आपण खाऊच शकतो, पण इतर वेळीसुद्धा बनवू शकतो. बऱ्याच वेळा साबुदाण्याची खीर बनवायची म्हटलं, की दूध फाटतं किंवा खीर पातळ होते. तर अशी परफेक्ट अशी घट्ट खीर होण्यासाठी काय केलं पाहिजे, त्या टिप्स आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त घेतलेले साबुदाणे ते स्वच्छ धुवून वर थोडंसं पाणी वर येईल ना एवढं पाणी घालून रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेते आणि ह्या तुपावर ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स आतमध्ये घालायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. ह्या तुपावर खमंग अशा भाजून घेते. हे ड्रायफ्रूट छानपैकी भाजलेले आहेत. भाजून झाल्यानंतर इथे वाटीमध्ये एका बाजूला काढून ठेवायचे आहेत. आणि त्याच भांड्यामध्ये इथे मी दूध घेतलेलं आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये खीर बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे फुल क्रीम दूध वापरलेलं आहे मी खिरीसाठी. म्हणजे त्याच्यावरची साय काढलेली नाही आहे. इथे दूध मस्तपैकी गरम झालेलं आहे. कमीत कमी 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत दुधाला. दूध छान असं गरम झालेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आतमध्ये साबुदाणे घालायचे म्हणजे आपलं दूध जे आहे ना ते फुटणार नाही. तर इथे मस्तपैकी दूध गरम झालं आहे आणि आतमध्ये मी सगळे साबुदाणे घालून घेते. व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता साबुदाणे दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. मोत्यासारखा साबुदाणा झाला पाहिजे, ट्रान्सपरंट असा. मग समजायचं साबुदाणे शिजलेले आहेत. तिथे 2 ते 3 उकळ्या काढाव्या लागतात साबुदाणे शिजण्यासाठी. दुधामध्ये साबुदाणा टाकला ना, की दूध ढवळत राहिलं पाहिजे, नाहीतर साबुदाणे ना खाली चिकटू शकतात. तर इथे मस्तपैकी साबुदाणे शिजलेले आहेत. साबुदाणा पूर्णपणे शिजल्यानंतर आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. ओल्या नारळाचं खोबरं आहे हे आणि हे घालून घेते आतमध्ये. ओल्या नारळाच्या खोबऱ्यामुळे ना चव छान येते खिरीला आणि दाटसरपणा पटकन येतो. त्याच्यानंतर इथे मी तुपावर भाजलेले ड्रायफ्रूट सगळे घालून घेते आहे. त्याच्यानंतर इथे मी साखर घातलेली आहे. इथे मी पाव वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल थोडी जास्त साखर वापरली तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर मी इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. या खिरीमध्ये साखरेचा वापर सगळ्यात शेवटीच करायचा आहे. साखर घातल्यानंतर थोडीशी पातळ झाल्यासारखी होणार खीर, पण एक उकळी काढल्यानंतर परत व्यवस्थित अशी होते. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे खिरीला. आपण आतमध्ये खोबरं आणि साबुदाणे वापरलेले आहेत, त्यामुळे पुन्हा लगेच दाटसरपणा जशी जशी थंड होत जाईल ना तशी तशी ती अजून दाटसर होत जाते. इथे मी दुधामध्ये केशर भिजत घातलेलं, तर केशरचं दूध थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तर इथे खीर बनवून तयार झालेली आहे. ही तुम्हाला आवडत असेल तर गरम गरम खीर खाल्ली तरी खूप छान लागते किंवा ही थंड करून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा आपण ही खाऊ शकतो. ही आपण उपासासाठी बनवू शकतो किंवा इतर वेळीसुद्धा अशी खाण्यासाठी आपण ही खीर बनवू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.